नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा काल हायकोर्टाची जी एक्झाम आहे लिपिक पदाची त्याच्यासाठी इंग्लिशची टायपिंगची टेस्ट झाली. त्या टेस्टमध्ये बराच सारा विद्यार्थ्यांचा एक आक्षेप होता की काही इन्फ्रास्ट्रक्चरमुळे गोंधळ झाला, त्यांना मानसिक त्रास झाला. काही ठिकाणी कीपॅडमध्ये प्रॉब्लेम आले, काही ठिकाणी विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आलं किंवा जो काही पॅसेज जो काही पॅरेग्राफ त्यांना टाईप करण्यासाठी दिलेला आहे तो त्यांना व्यवस्थित दिसत नव्हता. असे बऱ्याच सारे विद्यार्थ्यांचा गोंधळ झाला. मग विद्यार्थी त्यामुळे फ्रस्ट्रेट झाले. विद्यार्थ्यांचे बरेच सारे आक्षेप आहेत. तर या संदर्भामध्ये आपण आता एक गोष्ट आहे की ही एक्झाम हायकोर्टाने स्वतः मान्य हायकोर्टाने कंडक्ट केलेली ही एक्झाम मान्य हायकोर्टाची एक्झाम आहे. आणि आपण बोलताना नेहमी म्हणत असतो की कुठलाही व्यक्ती शेवटी कुठंच न्याय नाही भेटला तर व्यक्ती म्हणत असतो की आय विल सी यू इन द कोर्ट. म्हणजे न्याय मिळण्याची जी शेवटची अपेक्षा आहे प्रत्येकाला ती असते कोर्ट. आणि कोर्टाने जी एक्झाम घेतली त्याच्या बाबतीतच जर काही विद्यार्थ्यांचे आक्षेप निर्माण झाले तर कुठेतरी असं नको व्हायला की बाबा मान्य हायकोर्टाची ती एक रेप्युटेड इन्स्टिट्यूशन आहे आपल्या भारतामधली, तर त्याच्या प्रतिमेला कुठे डाग नको लागायला किंवा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सामान्य लोकांच्या मनामध्ये मान्य कोर्टाबद्दल कुठेतरी एक गैरमत तयार होऊ नये यासाठी आपण आज भेटायला आलेलो आहोत ऍडव्होकेट शोमित साळुंखे सरांना. सरांचा थोडक्यात परिचय करून देतो. सर गेली 10 वर्ष झालं छत्रपती संभाजीनगर हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करत आहेत, रेप्युटेड वकील आहेत. आणि जेव्हा जेव्हा आम्हाला काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत अडचणी येतात तेव्हा सरांनी आम्हाला नेहमीच कायदेशीर मार्गदर्शन केलेले आणि सरांचा नेहमीच हा एक सल्ला आम्हाला असतो की जे पण करायचे ज्याही मागण्या तुम्हाला रेज करायच्या त्या तुम्ही वैधानिक कायदेशीर मार्गानेच केल्या पाहिजेत. त्यामुळे आज मी खास सरांकडे हे मार्गदर्शन घेण्यासाठी आलेलो आहे की खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे सर मला फोन आले. काही विद्यार्थी तर रडले फोनवर की सर आम्हाला एवढे चांगले मार्क पडले होते थेरीला, मात्र आम्ही टायपिंग मध्ये गोल झाला इन द सेन्स की बाबा कीपॅड मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला, मग तिथे डिस्टर्ब झाला. जो काही पॅसेज त्यांना दिसत होता तो जास्त झूम करता येत नव्हता, त्यामुळे ते बघून त्यांना व्यवस्थित टाईप नाही करता आलं. यामुळे विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क, काही विद्यार्थ्यांना 0 मार्क पडले. तर आता हे जे काही विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहेत यांना पुन्हा काल लक्षात आलं की एक्झाम पुन्हा री एक्झाम होणार आहे, पण याच्यामध्ये मानसिक त्रास झाला विद्यार्थ्यांना. आणि 100 200 किलोमीटर विद्यार्थी त्यांच्या सेंटरवर गेलेले, पुन्हा त्यांना जावं लागणार. तर अशा वेळेस सर मला विचारायचं की बाबा कायदेशीर मार्गाने आपण आपलं म्हणणं मान्य हायकोर्टाच्या लक्षात कसं आणून देऊ शकतो जेणेकरून हे जे काही गडबड गोंधळ जे लोअर लेवलला झालेले आहे याच्यामध्ये काही कोर्टाचं आपलं बिलकुल असं नाहीये. कोर्टाने स्वतः एक्झाम कंडक्ट केली, तिथं त्यांना घ्यायला लावली. तिथल्या गडबडीमुळे विनाकारण कोर्टाची इमेज पण मलिन नाही व्हावी, कारण शेवटी तीच एक इन्स्टिट्यूट आहे जिथून आपल्याला न्याय मिळणार आहे आणि आपण कंटिन्यू तिथंच न्याय मागणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी बाबतीत आता विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिली पायरी आपण हे समजून घेतलं पाहिजे की ह्याच्यामध्ये एक्झाम जी कंडक्ट केलेली आहे ही पूर्णतः हायकोर्टच्या मॉनिटरिंगमध्ये एक्झाम झालेली आहे. हायकोर्ट ही जबाबदार संस्था आहे आणि जेवढ्या काही त्यांच्या स्टाफ रिक्रुटमेंटच्या एक्झाम हायकोर्ट घेते ते स्वतःच्या लिडरशिपमध्ये स्वतःच्या स्टाफ स्वतःच्या अंतर्गत कन्सिडर करते. त्याच्यामुळे ज्या काही गैरसोयी झालेल्या आहेत ह्याची दखल हायकोर्ट प्रशासन आणि माननीय हायकोर्टची जी काही जबाबदार टीम असेल ती घेणारच. पण यामध्ये ज्या काही 2-3 गोष्टी आपल्या लक्षात आल्या की ज्या ह्युमन एरर्स पहिल्या नाही पाहिजे, कारण हायकोर्टचं आतापर्यंत असं रेप्युटेशन राहिलेलं आहे की एक्झामिनेशन असेल किंवा इतर कुठली त्यांच्या प्रशासनाशी संबंधित बाबी असतील अत्यंत जबाबदारपणे आणि अत्यंत इफेक्टिव्हपणे दिलेली जबाबदारी हायकोर्ट पार पाडत आलेली आहे. त्याच्यामध्ये आता ज्या काही गैरसोयी विद्यार्थ्यांना झालेल्या आहेत ओके त्या जर जनहीन असतील तर मला एकच वाटतंय आपण वैधानिक मार्गाचा उपयोग करावा, वापर करावा. आणि ज्या गैरसोयी आत्तापर्यंत विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये काही काही विद्यार्थ्यावर एक जनहीन पद्धतीनं अन्याय पण झालेला असेल तर मला वाटतं की हायकोर्टचं जे ग्रीव्हान्स पोर्टल आहे केंद्र शासनाचं, हायकोर्टचं जे आहे की हायर ज्युडिशरीमुळे केंद्र शासन ही त्यांची जी काही ग्रीव्हान्स संदर्भात बाबी असतील ते डायरेक्ट ग्रीव्हान्स पोर्टलवर जर तुम्ही अपलोड केलं तर चीफ जस्टिस माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे त्याची दखल घेऊन डायरेक्ट त्या संदर्भात डायरेक्शन इश्यू करतात. दुसरी तेच म्हणायचं की बाबा दुसरीकडे हायकोर्टची एक डिग्निटी जी आहे त्याला धक्का नाही लागला पाहिजे, धक्का पण लागला नाही पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या इन्स्टिट्यूटमध्येच आपण काम करायचं शेवटी कसं असतं ही एक्झाम आर्मीने घेतली असते ना, आर्मीच्या एक्झाममध्ये ह्युमन एररमुळे काही प्रॉब्लेम झाला असतो, आपण रस्त्यावर उतरलो असतो. शेवटी आर्मी नंतर सगळ्यात जास्त कॅलिब्रेट आपल्या सिस्टीममध्ये कुठली इन्स्टिट्यूट आहे ज्याचा सगळ्यात जास्त ऑरा आहे किंवा दरार आहे जबाबदारी आहे ती हायकोर्ट आहे. हायकोर्टमध्ये ह्युमन एररमुळे खालच्या लेवलला झालं असेल
जोपर्यंत खात्रीने हे सांगू शकतो की देर इज नथिंग फिशी, त्याच्यात काही कुठला म्हणजे घोटाळा किंवा मेडिकल एक्झाम सारखं काय बाबा पेपरफुटी असेल किंवा इतर गोष्टी असतील, त्या गोष्टी एक बेजबाबदार पद्धतीनं हायकोर्टच्या स्टाफकडून किंवा हायकोर्टच्या लेवलवर काहीही झालं नसेल हे खात्रीने सांगू शकतो. कारण आतापर्यंत तुम्ही त्यांचं रेप्युटेशन काढलं. त्याच्यामुळे ह्याच्यात ज्या ज्या लोकांवर अन्याय झालेला असेल, ज्या काही ग्रीव्हन्स असतील, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक वैधानिक पद्धतीनं आपण इफेक्टिव्ह पद्धतीनं मांडणं, ग्रीव्हन्स पोर्टलच्या माध्यमातून, ओके, तुमच्या ईमेलच्या माध्यमातून, रिप्रेझेंटेशन माध्यमातून, ही पहिली स्टेप आहे. आणि ह्याच्यानंतर जर त्यांनी काही दखल नाही घेतली किंवा त्याच्यात काही कारवाई नाही केली, झालेल्या चुका सुधारल्या नाहीत, तर मी तुम्हाला खात्रीनं सांगतो हायकोर्ट एवढं कॅलिब्रेट आहे, एवढं जबाबदारी की ती सुमोटो दखल सुद्धा घेऊ शकते एका तुमच्या मेलची, पत्राची किंवा तुमचे जे काही आता मीडियामध्ये किंवा जे काही पेपरच्या गैरसोयीबद्दल ज्या काही गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत, पुढे आलेल्या आहेत, हायकोर्टकडे ही पॉवर आहे, सुमोटो PIL ज्याला म्हणतो, त्या माध्यमातून स्वतः सुद्धा दखल घेऊ शकतो. आणि आत्ता सध्या विद्यार्थ्यांनी नेमकं कुठल्या मार्गाचा अवलंब केला पाहिजे, तर मला वाटतं की वैधानिक मार्गाचा अवलंब करत सगळ्यात सोपं एक व्यवस्थित रिप्रेझेंटेशन इफेक्टिव्ह पद्धतीनं माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांच्या ऑफिसला पाठवून या झालेल्या गैरसोयी त्यांच्या निदर्शनास आणून देणे, हे सध्या मला वाटतं ही पहिली पायरी आणि सगळ्यात इफेक्टिव्ह पायरी ही राहील. सर, मला एक स्टुडंटचा रिप्रेझेंटेटिव्ह मला विचारायचं आहे की तुम्ही वैधानिक मार्ग सांगितला, बरोबर आहे, आणि त्या मार्गानेच आपण जायला पाहिजे. ॲज अन ॲडव्होकेट मला तुम्ही सांगा की बाबा आपण आता हे जे काही रिप्रेझेंटेशन वगैरे दिलं, तर याची दखल घेतील म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ही पण एक शंका येऊ शकते, कारण आपण याचा रिझल्ट काय आहे. मी ते सांगतो, आपण नुसतं रिप्रेझेंटेशन पोस्टानं पाठवून शांत बसणार नाही किंवा आपण नुसतं एक बाबा मेल करणार नाही. तर भारत सरकारचं जे ग्रीव्हन्स पोर्टल आहे, ग्रीव्हन्स पोर्टलवर आपला ग्रीव्हन्स अपलोड करून त्याचा एक युनिक नंबर पडतो. ओके, वाटलं तर तो नंबर, जो काही रजिस्ट्रेशन नंबर असतो तुमच्या ग्रीव्हन्सचा, तो नंबर तुमचं जे काही पुन्हा खाजगी रिप्रेझेंटेशन प्रत्येक विद्यार्थ्याला असेल, त्याच्यामध्ये तुम्ही तो नंबर टाकून बाबा आम्ही ऑलरेडी हा ग्रीव्हन्स ॲड्रेस केलेला आहे. कारण जसं RTI फाईल केल्यावर RTIचं एक 30 दिवसात माहिती देणे जबाबदार असतं, तसंच ग्रीव्हन्स पोर्टलवर जर तुम्ही ते ग्रीव्हन्स रेज केला, ते पण ज्युडिशरीच्या वेबसाईटवर, ओके, तर त्यांना तुम्हाला 3 ते 4 दिवसात त्याच्यावर काय जी अंमलबजावणी केली हे त्यांना देणं बंधनकारक आहे. आणि हे सगळ्यात इफेक्टिव्ह मार्ग आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे पर्याय दिले, ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर संदर्भात तक्रारी असतील, न्यायाधीशाबद्दल तक्रारी असतील, इतर काही गैरसोयी किंवा इतर कुठल्या बाबी असतील. इव्हन त्यांनी हे सुद्धा त्याच्यात कॉलम दिलं की इव्हन माननीय न्यायाधीश, कोर्ट स्टाफच्या भ्रष्टाचार संबंधी सुद्धा आपण डायरेक्ट तक्रार चीफ जस्टिस साहेबांच्या ऑफिसला करू शकतो. म्हणजे एवढा मोठा प्लॅटफॉर्म आपल्याकडे असतात, एवढा मोठा वैधानिक मार्ग असतात. शेवटी तुम्ही आंदोलन केलं, रस्त्यावर उतरलं, शेवटी तुमचा उद्देश काय, विद्यार्थ्याचा उद्देश काय, किंवा आपला आवाज हा कुठेतरी वरच्या लेवलला चीफ जस्टिस साहेबांपुढे किंवा संबंधित खात्याचे जे कोण वरिष्ठ असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवला जावा. पण तुम्हाला ऑलरेडी पर्याय दिलाय ना, ऑलरेडी तुमच्याकडं एवढा मोठा प्लॅटफॉर्म दिलाय ग्रीव्हन्स पोर्टलचा, किंवा तुम्ही फक्त तिथं व्यवस्थित उत्तम पद्धतीनं ड्राफ्ट केलेले लेटर इफेक्टिव्ह पद्धतीने तिथं तुम्ही अपलोड करा. आणि ते अपलोड केल्यानंतर त्याचा जो काही जबाबदारी असेल नंतर अंमलबजावणी करायची, ती सगळ्या पद्धतीने ते त्याच्यामध्ये काळजी घेतील. आणि हाच सगळ्यात इफेक्टिव्ह मार्ग. ऍक्च्युअली सर, विद्यार्थ्यांचं म्हणणं काय आहे की आता समजा एखादा विद्यार्थी टायपिंग करण्यासाठी एखाद्या PC समोर बसलेला, बरोबर, तर त्याची जास्त काही मागणी नाही किंवा जास्त काही अपेक्षा नाही. त्याची अपेक्षा एवढीच आहे की जो कीपॅड आहे तो कीपॅड व्यवस्थित सॉफ्ट असला पाहिजे, तो पटपट त्याला टाईप करता आला पाहिजे, कारण त्यांनी जी प्रॅक्टिस केली असेल एकदम चांगल्या कीपॅडवर, मग ऐन वेळेला तो कीपॅड त्याला खराब आला, तिथे तो मेंटली थोडा डिस्टर्ब होतो, पुन्हा तो बदलून घ्यायची वाली त्याच्यामधला जो वेळ जातो त्याच्यामुळे तो डिस्टर्ब होतो. आणि कुठेतरी एक 6 महिने वर्षभरापासून जी तयारी केलेली असते आणि एक एक्झाम जी काही लेखी परीक्षा नंतर तो जो काही टायपिंगला आलेला आहे, आणि ह्या टेक्निकल एररमुळं जर त्याला कुठेतरी फेल्युअरचा सामना करावा लागत असेल, त्याच्यामुळे विद्यार्थी खूप फ्रस्ट्रेट होतात. आणि याचं इनडायरेक्टली पुन्हा काय होतं की सिस्टम बद्दल एक चुकीचं मत निर्माण होतं. आणि हिथं जी सिस्टम आहे ती ही स्वतः हायकोर्ट आहे, जिथं सगळे लोक न्याय मागतात, त्यांच्या बाबतीत कुठेतरी चुकीचं न होता मग आता वैधानिक मार्ग तर तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे. आमची तुम्हाला विद्यार्थ्याच्या वतीने एक विनंती राहील की सर, हा जो काही तुम्ही स्वतःचे ऍडव्होकेट आहात, बरोबर, तर तुम्ही विद्यार्थ्यांच्या वतीनं आम्हाला याच्यामध्ये मदत करा, जेणेकरून आमचा जो आवाज जो आहे हा वैधानिक मार्गाने आम्हाला CJI साहेबांपर्यंत पोहोचवता येईल. आणि जी री एक्झाम होणार आहे, तर आतापर्यंत ज्या काही गोष्टी झाल्या ह्या न होता हे पुढे व्यवस्थित इफेक्टिव्ह मार्ग, विद्यार्थ्यांना फक्त एक व्यवस्थित एन्व्हायरमेंट असेल तर परीक्षा देतात. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की ज्यावेळेस तुम्ही तुमचा ग्रीव्हन्स रेज करा त्या प्लॅटफॉर्मवर, मी सांगितलेलं आहे, मग मी सोडवतो, इव्हन
चीफ जस्टिस साहेबांच्या ऑफिसमधून तुम्हाला पत्र येऊन जाईल की बाबा या गोष्टीवर आम्ही हा अमल केलेला आहे. असं कधीच होत नाही की हायकोर्टला तुम्ही एखादी जर ग्रीव्हन्स रेज केला त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर संदर्भात किंवा त्यांच्या समस्येबाबत, तर त्या कार्यालयाकडून कधी तुमच्या पत्राला उत्तर आलं नाही असं कधीच होत आणि पुढे पण होणार नाही. त्याच्यामुळे मला वाटतं की बाबा ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत, दुर्दैवी गोष्टी की ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो, ह्या ह्युमन एरर असू शकतात. शेवटी कसं आहे की इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते स्टेट गव्हर्नमेंटचं असू शकतं, ओके, किंवा त्याच्यावर काही काही गोष्टीमध्ये बाबा जी मॉनिटरिंग पाहिजे त्या मॉनिटरिंगमध्ये कुठंतरी हायकोर्टचा स्टाफ कमी पडला असेल, हे पण कारण जनैन असू शकतं. पण मी हे खात्रीनं सांगू शकतो की हायकोर्टचं जे काही उद्देश किंवा हायकोर्टचं जे काही इन्स्टिट्यूशनचं जे काही आतापर्यंतचं काम आहे हे अत्यंत जबाबदार आहे. आणि ह्युमन एरर जर सोडलं तर त्याच्यामध्ये असं दुसरं काही नाही. तुम्हाला खरं सांग खात्रीनं सांगतो. म्हणजे आज आपण हे आपलं ग्रीव्हन्स दाखल करू शकतो. हो, प्रश्नच नाही. आणि ज्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही काम करत आहात, कारण ही एवढी अप्रतिम इन्स्टिट्यूट आहे ज्याच्यासाठी तुम्ही एवढा अभ्यास केला, संघर्ष केला आणि उद्या चालून त्याचा पार्ट बनणार आहे, तर त्याच इन्स्टिट्यूशनच्या पार्टमध्ये तुम्हाला तिथं सगळ्या गोष्टी करिअर करायचं आहे. वैधानिक मार्गाचा वापर करून आणखी त्या इन्स्टिट्यूशनची प्रतिमा कुठेही मलिन न होता उलट त्याचा आणखी जो काही आतापर्यंत त्यांनी एस्टॅब्लिश केलेला जो काही दरारा आहे, जे काही कॅलिबर आहे ते वाढवून देणे सगळ्याचं काम, सगळ्याची नैतिक जबाबदारी. मला एवढंच म्हणायचं. या व्यतिरिक्त आणखी काय एखादा ऑप्शन आहे सर? जर ह्याच्यापासून जरी तुम्हाला काही भेटलं, समजा ह्याच्यापासून सुद्धा काही गोष्टी, समजा तुमच्या पत्राकडे जर इन केस दुर्लक्ष झालं किंवा काही विद्यार्थ्याच्या ज्या काही जेन्युइन कंप्लेंट्स असतील त्या ॲड्रेसच त्याच्यातून झाल्या नाहीत किंवा त्याच्यातून काही मार्ग निघाला, तर डायरेक्ट याचिका दाखल करण्याचा हा मार्ग कधीही तुम्हाला ओपन आहे. कधीही तुम्ही कधीही या किंवा हायकोर्टमध्ये, खंडपीठामध्ये, तर ज्या भागातून विद्यार्थी असतील म्हणजे तुम्ही स्वतःच्या न्याय हक्काच्या रक्षणासाठी कधीही याचिका दाखल करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तत्पूर्वी वैधानिक मार्गाचा वापर तुमचा ग्रीव्हन्स रेज करण्यासाठी केलेला असला पाहिजे. कारण शेवटी याचिकेचा जो मार्ग आहे तुमच्या वैधानिक मार्गाच्या रिप्रेझेंटेशनमधूनच जातो. एवढं. चला विद्यार्थ्यांनो, सरांनी आपल्याला एक चांगला वैधानिक मार्ग सांगितला आणि माझा एक व्यक्तिगत प्रयत्न नेहमीच हा असतो की बाबा जेही तुम्हाला एखादा मुद्दा रेज करायचा आहे, तुम्हाला न्याय मागायचा आहे, तर आपला मार्ग हा नेहमी कायदेशीरच असला पाहिजे. शेवटी आपण भारताला म्हणतो की दिस इज अ स्टेट ऑफ लॉ. ठीक आहे, कायद्याने प्रस्थापित केलेलं हे राज्य आणि नेहमी वचक हा कायद्याचाच राहायला पाहिजे आणि हायकोर्टचा, सुप्रीम कोर्टचा हा सन्मान नेहमीच राहायला पाहिजे. तर कुठल्या तरी एखाद्या ह्युमन एररमुळं कोर्टाबद्दल आपलं चुकीचं मत बनू नये आणि आपल्याला जे काही मांडायचे आहेत की ज्या म्हणणं आहे आपलं ते आपण कायदेशीर मार्गाने मांडू. सर स्वतः आपल्याला मदत करायला तयार आहेत सर, व्यवस्थित त्यांच्या कायदेशीर भाषेत, कारण आता ते शेवटी ते वकील आहेत तर त्यांना माहिती आहे कशा कोणत्या भाषेत सर मांडतील. ते जे काही मांडलेले त्याचा नंबर वगैरे मी तुम्हाला सगळ्यांना शेअर कराल. आणि तो जो काही फॉर्म असेल, जे काही म्हणणं मांडलेले, तुम्ही देखील तुमच्या मार्फत प्रत्येक जण हायकोर्टला ईमेल करू शकता. ती जी काही PDF आहे तुम्हाला एका आपलं टेलिग्राम चॅनल आहे अल्टस अकॅडमी, या टेलिग्राम चॅनलवर मी तुम्हाला देईन. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आणखी एक मी गुगल फॉर्म देखील देणार आहे. त्या गुगल फॉर्म मध्ये तुम्ही तुमचं नाव, तुमचा रोल नंबर, तुमच्या सेंटरचं नाव आणि जी काही तुमची तक्रार आहे तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल जे काही तुम्हाला फेस करावं लागलेले, या सगळ्या गोष्टी भरून तुम्ही तो तिथं फॉर्म भरा. म्हणजे त्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे येतील आणि हे सगळं जे काही म्हणणं आहे हे एकदम कायदेशीर मार्गाने आपण माननीय हायकोर्टाच्या लक्षात आणून देऊ, जेणेकरून ते त्याच्यावर हे. आता असं तर होणार नाही की कोर्ट म्हणेल की नाही आम्ही हे करणार नाही. आपले जे काही मुद्दे जेन्युइन आहेत त्याच्यावर 100% मला देखील कायदे व्यवस्थेवर विश्वास आहे की बाबा याच्यावर कोर्ट स्वतः काही ना काहीतरी ऑप्शन काढल. आता एक्झाम तर घेणारच आहेत नवीन, ठीक आहे, नंतर घेणार ते एक्झाम, पण नंतर नंतर घेताना ह्या गोष्टी होणार नाही जे आपण मुद्दे रेज केलेले. त्यामुळे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक गुगल फॉर्मची लिंक देईल आणि एक टेलिग्राम चॅनलची लिंक देईल. तुम्ही सगळ्यांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, जेणेकरून सरांनी जसंही तो मुद्दा दाखल केला की त्याचा नंबर, त्याची PDF तुम्हाला तिथे भेटेल. तीच PDF तुम्ही पुन्हा तिथून काय करू शकता, हायकोर्टच्या वेबसाईटवर तुम्ही मेल करू शकता. बरोबर. याच्या व्यतिरिक्त आणखी काय करू शकतो सर आपण? सगळ्यात महत्वाचं म्हणजे की ही जी PDF तुम्ही मेल केला, प्रत्येक मेलला जे काही तुमचा तिथं ग्रीव्हन्स रेज होणार आहे, तिथं तुमचा रेकॉर्ड राहणार आहे, ओके, त्याच्यामुळे तुम्हाला उद्या जर तुमच्या समस्येचं निराकरण झालं नाही तर याचिका दाखल करण्यासंदर्भात तुम्हाला डायरेक्ट ऍक्सेस मिळू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं. आणि मी खात्रीनं सांगतो की ज्यावेळेस तुम्ही तुमचा ग्रीव्हन्स रेज कराल, हायकोर्ट प्रशासन हे 100% त्याची नोंद घेईल आणि या लेवल पुढे, एका लेवल पुढे जिथे की बाबा ह्युमन एरर असते त्याच्यानंतर की तुम्हाला तुमच्या समस्येचं निराकरण झालं नाही असं कधीच होणार नाही, एवढं मी खात्रीने सांगू शकतो.
वैधानिक मार्ग वापरून इफेक्टिव्ह पद्धतीने आपण ग्रीवान्स रेज करणं हे आपलं पहिलं टार्गेट असलं पाहिजे आणि कर्तव्य असलं पाहिजे. एवढंच मी सांगतो. धन्यवाद सर. तर सगळ्या विद्यार्थ्यांना माझी एवढीच विनंती की हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. त्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत महाराष्ट्रातला हा व्हिडिओ गेला पाहिजे ज्या विद्यार्थ्यांनी हा प्रॉब्लेम फेस केलेला आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला गुगल फॉर्मची लिंक दिली, तिथे तुमचा फॉर्म भरा. व्हिडिओला तुम्ही काय करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, जिथे तुम्हाला ती PDF भेटेल, जी PDF तुम्हाला हायकोर्टला मेल करायची आहे. सर खूप खूप धन्यवाद, तुम्ही एवढा महत्त्वाचा वेळ दिला आणि तुम्ही विद्यार्थ्यांसाठी एवढा करत आहात. तर खरंच सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी तुमची पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि विद्यार्थ्यांना एवढीच विनंती करतो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो गुगल फॉर्मची लिंक दिलेली तो गुगल फॉर्म तुम्ही फिलअप करा आणि टेलिग्रामच्या लिंकवर जाऊन टेलिग्राम जॉईन करा, जेणेकरून तिथे तुम्हाला ती PDF भेटली की तुम्ही पटापट काय करू शकता, मेल करू शकता. शेवटी आपला प्रयत्न एवढाच आहे की रस्त्यावर उतरणं मी काही म्हणत नाही गैर आहे, पण रस्त्यावर उतरून आपण काही वेगळं बोललो त्याच्यामधून जर हायकोर्ट सारख्या एका रेप्युटेड इन्स्टिट्यूशनची जी काही प्रतिमा मलिन व्हायला लागली ती मलिन होता कामा नये. कारण शेवटी न्याय सगळ्यांना तिथंच जाऊन मागायचा आणि आपल्याला त्या इन्स्टिट्यूट मध्ये जाऊन काम करायचं. आपण त्याच्यासाठी 6-6 महिने 1-1 वर्ष आपण मेहनत केलेली. तर मला वाटतं की सरांनी जे काही मार्ग सांगितले सर स्वतः याच्यासाठी पुढाकार घ्यायला तयार झाले, तर सरांचे मी आभार व्यक्त करेन आणि जे काही फॉर्म वगैरे असेल ते पटापट भरा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ काय करा, शेअर करा. सर खूप खूप धन्यवाद. थँक्यू. मोस्ट वेलकम.